माताजी तुमचा तो व्हिडिओ आहे तो ब्लर दिसतोय. तुमच्या इथे काही इंटरनेट कनेक्शन प्रॉब्लेम आहे का? मला तर तसा येत नाहीये, मग मी ऑफ करते व्हिडिओ. बाकीच्यांना का आहे का कोणाला प्रॉब्लेम असा की माताजींचा व्हिडिओ ब्लर दिसतोय? नाही नाही, क्लिअर दिसतोय आम्हाला. क्लिअर म्हणजे माझा इथं प्रॉब्लेम असेल. ठीक आहे, चालेल माताजी. ओके, ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही. ओके. हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला शेवटचा दिवस, 18वा दिवस. बघता बघता आपला 18 दिवसाचा कोर्स आहे तो पूर्णत्वास येतो आहे. आणि आजचा आपला 18वा दिवस आहे. रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि आपण पुढे जाऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 18वा अध्याय. आपण सर्वप्रथम श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. आजचा आपला 18वा दिवस. बघता बघता आपला 18वा दिवसाचा अध्याय आपण सुरू करतो आहोत. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना आणि सर्व कृष्ण सेवकांबरोबर तुम्हा सर्व भक्तगणांना ज्याच्यामुळे कुठल्याही अडथळ्याशिवाय आपला हा 18 दिवसाचा कोर्स आहे तो उत्तम पद्धतीने सुरळीत पार पडला. आजचा आपला हा शेवटचा दिवस, शेवटचा टप्पा. आपल्या अध्यायाचं नाव आहे मोक्ष संन्यास योग. आणि कालच्या अध्यायात आपण काय पाहिलं तर मला पटकन कोणीतरी सांगेल. गंगाधर प्रभूजी नाही, मला आज कोणीतरी वेगळ्याने उत्तर द्यायला हवं आहे की आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं. कोण सांगेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, बोला. कालच्या अध्यायामध्ये आहाराचे महत्व, यज्ञाचे प्रकार, दानाचे प्रकार, तपस्यांचे प्रकार हे बघितलं. आणि 17व्या अध्यायापर्यंत अर्जुनाचे प्रश्न भगवंताला असतात. त्या प्रश्नाची उत्तर भगवंत अर्जुनाला देतात. खूप बघितलं. खूप छान, खूप छान. अजून कोणाला?
नाही. ठीक आहे, गंगाधर प्रभूजी तुम्ही सांगा. हरे कृष्ण. जय श्रीकृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभू. कालच्या अध्यायात आपण श्रद्धात्रय विभाग कालचा होता आपला. त्याच्यामध्ये आपण उपासनेबद्दल अधिकृत उपासनेबद्दल जे भगवानांनी माहिती दिलेली आहे त्याच्यावर आपण हे केलं. नंतर 3 पद्धती उपासनेच्या कोणत्या होत्या त्या पाहिलेल्या आहेत. 3 प्रकारचे पदार्थ पाहिले आपण. नंतर यज्ञाचे 3 प्रकार पाहिले. त्याच्यानंतर तपस्याचे 3 प्रकार. नंतर 3 प्रकारात दान धर्म कसा करतात आणि ओम तत्सत त्याग ज्ञान आणि तपस्या हे परमात्म्याला कसं अर्पण करायचं याबद्दल माहिती प्राप्त झाली आहे. खूप छान, खूप छान प्रभूजी. धन्यवाद. धन्यवाद माताजी. वंदना माताजी. हरे कृष्णा. तर कालचा आपला होता श्रद्धात्रय विभाग. श्रद्धेचे किंवा श्रद्धा म्हणजे विश्वास. आणि ज्या विश्वासाने किंवा जी श्रद्धा आणि विश्वास ह्या आपल्या ज्यामध्ये 3 गुणांचा जो प्रभाव आहे, पडाव आहे, म्हणजे सात्विकी, राजसी, तामसी, त्या 3 गुणांमध्ये मोडते. प्रत्येकाच्या ज्या गुणाचा प्रभाव जास्त त्या पद्धतीने त्याची श्रद्धा असते, त्या पद्धतीने त्याचा विश्वास असतो. पण ती श्रद्धा किंवा तो विश्वास आपण नामजपाने किंवा आपण निश्चितच तो वाढवू शकतो किंवा आपली ती दृढ जी आपली निश्चय जो आहे की जो आपण भगवंतावर आपल्याला उपासना करायची आहे किंवा आपल्याला कुठलं एखादं काही साध्य करायचं आहे, इप्सित साध्य करायचं. तर आपल्याला काय, आपला गोल काय आहे, तर परमधामापर्यंत किंवा मोक्षधामापर्यंत आपल्याला जायचं आहे. तर त्यासाठी आपल्यात काय बदल करावे लागतील किंवा आपल्याला कशातनं, म्हणजे तो मार्ग काय आहे किंवा आध्यात्मिक मार्ग काय आहे किंवा धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे जे टप्पे सांगितलेले आहेत किंवा ज्ञानयोग आहे, कर्मयोग आहे, ध्यानयोग आहे, हे टप्पे सांगितलेले आहेत. तर हे वेगवेगळ्या टप्प्यातनं आपल्याला पार पडत पुढे जायचं आहे आणि त्याच्यासाठी भक्ती मार्ग आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी हे टप्पे आहेत, पण भक्ती मार्ग सुद्धा आहे. पण भक्ती मार्गासाठी सुद्धा किती भक्ती करण्यासाठी आपल्यामध्ये तो शुद्ध सात्विकपणा असणं किंवा त्या भावाचं प्रकटीकरण असणं हे जास्त गरजेचं आहे. त्याच्यासाठी श्रद्धा आणि विश्वास खूप महत्वाचा आहे आणि तो श्रद्धा आणि तो विश्वास आपल्याला केवळ आणि केवळ नामजपाद्वारेच आपण वाढवू शकतो किंवा तो वाढीस लागू शकतो. कारण की जिथे इंद्रिय शुद्धीकरण आहे, चेतनेचं शुद्धीकरण आहे, तिथं ह्या गोष्टी आपोआप वाढीस लागतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी मग त्याच्यासाठी मग भगवंतांनी काय सांगितलं, प्रत्येक गोष्टीमध्ये 3 प्रकार सांगितलेले आहेत की तुम्ही जे दानादी कर्म करतात तर ते दान कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे. मग तुम्ही तपश्चर्याचे प्रकार सांगितलेले आहेत. मग ती शारीरिक तपस्या पण आहे की मग आपल्याकडे येणारे आपण गुरुजनांना वंदन करणं तो शारीरिक तपस्या आहे किंवा आपण कसा नमस्कार केला पाहिजे, आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा आपण कसा नमस्कार केला पाहिजे, की ह्या सगळ्या शारीरिक तपस्या आहेत. त्याच्यानंतर वाणीची तपस्या, वाणी त्याची तपस्या आहे, मनाची तपस्या आहे, हे आपण काल पाहिलं. त्याच्यानंतर आपण अजून एक गोष्ट काल पाहिली, ते सगळ्यात महत्वाचं आणि अगदी आपल्या रोजच्या जीवनातलं म्हणजे आहार. आहार आपला शुद्ध असेल तर आपोआप पुढच्या गोष्टी सहज घडत जातात. म्हणजे इतका एक छोटासा बदल करणं की आपल्या आहारामध्ये आपण काय थोडासा बदल करणं. शुद्ध सात्विक आहार, नामजप आणि शुद्ध सात्विक आहार, तर आपला मार्ग हा सहज आणि सोपा सुलभ होणार आहे आणि हळूहळू पुढे आपण जो टप्पा गाठणार आहोत किंवा आपल्यामध्ये जी क्रमशः जी प्रगती होणार आहे तर तो निश्चित आपल्यामध्ये सोपी आणि
सुलभ पद्धतीने होणार आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर भगवंत काय सांगत आहेत, जसं आपण काल पाहिलं, की कुठलीही गोष्ट आपण केली, कुठली पूजा आपल्या घरात कुठली आपण पूजा करतो, कुठलं पारायण करतो, मग त्याची सांगता करतो. आपण अ, अन्नदान करतो, शिधादान करतो किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपण जे करतो. मग तिथे आपल्याला काय सांगितलं जातं, जेव्हा आपण यथाशक्ती हे सगळं करत असतो, तेव्हा आपल्याला कुठला मंत्र म्हटला जातो? इदं न मम. हो की नाही? तसं म्हणजे हे माझं नाही, हे याचं सगळं फळ तुला अर्पण आहे. हे आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे की नाही? तसंच इथे भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं हरी ओम तत्सत. ओम तत्सत. तर हा हा मंत्र जो आहे, हा मंत्र म्हणजे जेव्हा ब्रह्मांड निर्माण झालं, जेव्हा ब्रह्मांडाची निर्मिती झाली, प्रथम जेव्हा ब्रह्मदेव हे प्रथम सजीव आहेत की नाही आणि त्यांच्याकडे कार्यभाग होता, तर त्यांना भगवंताला प्रसन्न करण्यासाठी किंवा त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश मिळवण्यासाठी ते कुठलं नाम घेत असतील, तर ते काय करत असतील? ओम तत्सत. आणि ह्या गोष्टीने ह्याच्याने ते भगवंतांना प्रसन्न करत होते, त्यांचं कार्य करत होते. आणि हे कार्य, त्या शब्दाचा अर्थ असा आहे, की हे जे काही माझं जे कर्मफळ आहे, म्हणजे ओम मध्ये आपण अ, उ, म ह्या 3 गोष्टींचा आपण अर्थ पाहिला. त्याच्यानंतर मी जे काही करतो आहे, मी कर्म काही करतो आहे, ते मी तुला अर्पण करतो आहे, जेणेकरून मी कर्मबंधनात अडकणार नाही. इथपर्यंत काल आपण पाहिलं आणि इथेपर्यंत काल पाहिल्यानंतर काल कुठेतरी आपण असं म्हटलं, की जे दुसऱ्या अध्यायापासून जे भगवद्गीता, जे तत्वज्ञान सुरू झालं होतं आणि जे प्रश्न उत्तरांच्या संवादाच्या स्वरूपात होतं, तर ते काल 17व्या अध्यायापर्यंत भगवद्गीता किंवा ते तत्वज्ञान संपुष्टात आलेलं आहे. पण जरी संपुष्टात आलेलं असलं तरी कुठल्याही गोष्टीची सांगता असते आणि ती सांगता फार महत्वाची असते. आणि आपला 18वा अध्याय तोच आहे, की 18वा अध्याय हा सगळ्या संपूर्ण भगवद्गीतेचा किंवा संपूर्ण 17 अध्यायांची ती सांगता आहे. आणि मग त्याच्यामध्ये भगवंत काय म्हणत आहेत, तर मग कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. कर्माचे 5 घटक म्हणजे अध्याय 1 पासून अध्याय 17 पर्यंत पुन्हा आपल्याला भगवंत कर्म जे आपण पहिले 6 अध्यायामध्ये शिकलेलो आहोत, तर ते कर्मयोगाबद्दल अजून थोड्याशा वेगळ्या पद्धतीने किंवा त्याची सांगता आपण म्हणू शकतो, ती ह्या 17 श्लोकांमध्ये केलेली आहे. मग 3 गुण सर्व काही नियंत्रित करता हे आपण 14व्या अध्यायात पण पाहिलेलं आहे आणि प्रत्येक अध्यायामध्ये कुठेतरी एखाद दुसऱ्या श्लोकामध्ये पण आपण पाहिलेलं आहे. तर हे 3 गुण जे आहेत, तर मग 18व्या श्लोकापासून 40व्या श्लोकापर्यंत आपल्याला पुन्हा आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये ते 3 गुण कसे नियंत्रित करतात, ते आपण परत आज बघणार आहोत. वर्णाश्रम धर्माचे शुद्धीकरण. मग पुन्हा आपल्याला आपली जीवन पद्धती सहजपणे आणि सुरळीतपणे होण्यासाठी जे वर्णाश्रम जे दिलेले आहे, तर त्याचं धर्मपालन केलं पाहिजे आणि ते करता करता कसं आपण भगवंताच्या पर्यंत म्हणजे प्रपंच करता करता कसा आपण परमार्थ साधला पाहिजे, पुन्हा एकदा त्याचं भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे. मग आपल्याला मग पुन्हा आपल्याला काय सांगत आहेत भगवंत, की गोपनीय ज्ञान काय आहे आणि मग शुद्ध भक्ती काय आहे, कृष्ण भावनेत वावरणे म्हणजे काय आहे आणि मग सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा निष्कर्ष. आणि इथे आपला 18वा अध्याय संपतो. मग आपण आता लगेच अध्यायाकडे सुरुवात करूया. हरे कृष्ण. श्लोक कोण वाचेल का? भाग्यश्री माताजी वाचा. अर्जुन उवाच संन्यासस्त महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाभाव ऋषिकेश, हे केशिनी सूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपण जसं बघितलं, की पहिल्या 17 अध्याय श्लोकांमध्ये आपल्याला भगवंत पुन्हा एकदा कर्म बद्दल सांगणार आहे. तर अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे, की मला त्याग आणि संन्यास ह्या 2 गोष्टींबद्दल पुन्हा एकदा जाणून घेण्याची इच्छा आहे किंवा नेमकं काय श्रेष्ठ आहे हे मला जाणून घेण्याची इच्छा आहे. आणि मग त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी. भाग्यश्री माताजी वाचताय ना श्लोक? श्री भगवानुवाच कर्मणान्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या
कर्मांचा त्याग आला. विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फलाचा त्या कारणाला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी, आपण एकेकाला चान्स देऊया का श्लोक वाचायचा? हा चालेल, श्लोक वाचण्याचा हो हरकत हा, नाही. सगळ्यांना मिळेल, ज्यांना इच्छा असेल त्यांना. हो हो हा ओके. हरे कृष्ण. आता इथे आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे की अर्जुनाचा प्रश्न आहे की कर्म आणि त्याग ह्या दोन गोष्टी म्हणजे काय. तर मग त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत की जे भौतिक इच्छांवर आधारलेलं कर्म आहे, म्हणजे आपण जेव्हा भौतिक इच्छांचा त्याग करतो त्याला काही विद्वान लोक, त्याला तर्कवादी लोक काय म्हणतात, तर संन्यास असं म्हणतात. आणि काही लोक जे आहेत की जे बुद्धिमान लोक आहेत, तर आता बुद्धियोग म्हणजे भक्ती योग हे आपण पाहिलेलं आहे. तर जे बुद्धिमान लोक आहेत, जे ज्ञानी आहेत, तर त्यांच्या मते आपण जे कर्म करतो त्याच्या फळाचा त्याग म्हणजे त्याग आहे असं मानतात. म्हणजे आपण ते जे युक्त वैराग्य आणि फलगू वैराग्य जे बघितलेलं आहे की भौतिक इच्छांचा त्याग करायचा, मग मला आता मी अध्यात्म मार्गाला लागलेली आहे, मला मोबाईल नको, टीव्ही नको, लॅपटॉप नको, हे नको ते नको, सगळं असं असा जो आपण विचार करतो ते म्हणजे संन्यास. आणि सगळ्या गोष्टी वापरायच्या, सगळ्या गोष्टी, पण त्या कशासाठी वापरायच्या, त्या कृष्ण भावना भावित ह्या गोष्टी त्याच्या कर्मासाठी वापरायच्या. किंवा आणि त्याच्यापासून आपल्याला जे फळ मिळणं म्हणजे ते फळ जे आहे किंवा ते जे कर्म करतो आहे त्या फळाचा त्याग करायचा. अनासक्तपणे आपण जे करतो आहोत त्याला त्याग असं म्हणतात. असे हे बुद्धिमान लोक असा विचार करतात. हा दोन फरक भगवंतांनी सांगितले. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्णा. कोणाला वाचायचंय का? वाचा माताजी. हा, वाचताय का? वाचा. हा. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्माचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण महाराज. हरे कृष्ण. मग आता काही जणांना म्हणजे पुन्हा तर्कवादी आले की त्यांना असं वाटतं की सकाम कर्म हे दोषपूर्ण आहे, की कुठलंही, कारण ते कर्म बंधनात अडकतात आणि म्हणून त्यांचा आपण त्याग केला पाहिजे. पण इतर जे विचारवंत आहेत त्यांना असं वाटतं की यज्ञ, दान आणि तप ह्या कर्मांचा कधीही त्याग करू नये. आणि आपण कालच्या अध्यायात पाहिलेलं आहे, 17व्या अध्यायात, की यज्ञ, दान आणि तप आपण कशा प्रकारे जर केलं तर निश्चितच आपण त्या गोष्टींचा त्याग नाही केला पाहिजे. आणि मग आता पुढे भगवंत काय सांगता आहेत बघूया. हरे कृष्णा. अजून भारती माताजी वाचताय हा श्लोक? वाचते. हा, एक मिनिट, सॉरी. हा. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यम कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती कर्म केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि हित महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. खूप छान. मग आता भगवंत इथे सांगता आहेत की यज्ञ, दान आणि तप अशा कुठल्याही कर्माचा आपण कधीही त्याग करू नये. उलट ती कर्म केली पाहिजेत. म्हणजे त्या कर्मातनं आपल्याला इंद्रिय शुद्धीकरण जे आपण नामजपातून करतो आहोत, तर तशा प्रकारे अशा आपण यज्ञ कर्म, तपकर्म असतील, त्याच्यानंतर दान आदी कर्म असतील, तर ह्या कर्मातनं सुद्धा आपली चेतना, आपली जी आहे किंवा तिचं शुद्धीकरण असेल किंवा आपल्या इंद्रियांचं शुद्धीकरण असेल, आपल्या विचारांचं शुद्धीकरण असेल, तर हे सगळं व्हायला मदतच होते. आणि जे गुरुपदावर आहेत, महात्म्य पदावर आहेत, म्हणजे ज्यांचा अकर्माचा बॅलन्स वाढलेला आहे, आपण म्हणतो की नाही की आपल्यामध्ये तीन प्रकारचे कर्म आहेत, तर जे अकर्माचं ज्यांचं बॅलन्स वाढलेलं आहे, तर ते लोक निश्चितच अध्यात्मामध्ये त्यांची प्रगती झालेली आहे, प्रगल्भता आलेली आहे. तर असे लोक सुद्धा ह्या तीन गोष्टींचा कधीही म्हणजे त्यांना सुद्धा ह्या तीन गोष्टींचा फायदाच होतो असं आपल्याला भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे कोण वाचताय? प्रकाश प्रभूजी वाचता. हरे कृष्ण. मी वाचतो.
हा हा आपण एकेकाला देऊया, तुम्हाला पण देते मी चान्स. हा हा वाचा प्रभू. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि नीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. खूप छान. आता तुम्हाला ह्या शेजारच्या चित्रामध्ये दिसतंय बघा, की ते एक बकरीचं पिल्लू किंवा ते शेळीचं पिल्लू जे आहे ते तर त्याला वाचवण्यासाठी ते दोघं जण जे आहेत ते त्या पाण्यामध्ये त्यांनी उडी घेतलेली आहे. आता पाण्याचा प्रवाह आहे, मोठा प्रवाह आहे आणि त्याच्यात ते वाहून जात आहे. कारण त्याला पोहता येत नाही, त्यामुळे ते त्या प्रवाहाबरोबर वाहून जात आहे. पण ह्या दोघांना पोहता येत आहे आणि म्हणून त्यांनी मला पोहता येत आहे, तर मी बुडवणाऱ्याला वाचवलं पाहिजे. हे माझं कर्म आहे, हे माझं विहित कर्म आहे. कर्तव्य आहे हे, की मला पोहता येतं आणि जो बुडतोय त्याला मी हात दिला पाहिजे, वाचवलं पाहिजे. तर ह्या भावनेने जेव्हा आपण कर्तव्य बुद्धीने करतो, तर आणि कुठल्याही फळाच्या अपेक्षेशिवाय किंवा कुठल्याही आसक्तीशिवाय, की बाबा आता मी ह्या बकरीला किंवा ह्या पिल्लूला जर मी वाचवलं तर ही मला कधी आयुष्यात पुढे उपयोगाला येणार आहे, असाच जर विचार करत बसलो तर ते कधीच होणार नाही. तर आपलं कुठलंही कर्म जे आहे हे नेहमी कर्तव्य बुद्धीने केलं पाहिजे, की नाही की बाबा मला फळाच्या मला ही काय मदत करेल किंवा याचा मला काय फायदा आहे किंवा याचं मला काय फळ मिळेल, असा कुठलाही विचार न करता आपण असं हे कर्तव्य बुद्धीने ते कर्म केलं पाहिजे, असं इथे भगवंत सांगत आहेत. मग आता आपल्या कुठले कर्म जे आहेत किंवा रोजच्या आपल्या व्यवहारातले की काही कर्म जे असे असतात की जे भ्रमामध्येच आपल्याला असं वाटतं की आपण एका भ्रमात आहोत, म्हणजे अज्ञानातनं आलेले आहेत आणि म्हणून असं आपल्याला वाटतं की ते विहित कर्म आहेत आणि मग ते केले पाहिजेत. तर नाही, जे अज्ञानातून आलेले आहेत, जे भ्रमातून आलेले आहेत, असे जे कर्म आहेत हे विहित कर्म नाही आहेत. त्यामुळे ते केले नाही केले चालतील, कारण की शेवटी ते अज्ञानातनच आलेले आहेत. काही गोष्टी अशा आहेत की आपल्याला उगाचच म्हणजे आवड आहे, आपल्याला इच्छा अपेक्षा आहेत म्हणून त्या करायच्या आहेत, की पण त्याचा आपल्याला ते विहित कर्म नाही आहे, की ती कठीण आहेत, कर्तव्य बुद्धीने केलं पाहिजे असं नाही, की ते उगाचच असे जे आहेत हे राजसी कर्म आहेत आणि ते विहित कर्म नाहीत, ते नाही केले तरी चालते. आणि काही जे सात्विक कर्म जे आहेत की जे चांगुलपणातून आलेले आहेत, जसं आता आपण मगासच्या उदाहरणामध्ये पाहिलं की त्या बुडणाऱ्या बकरीचा किंवा त्या शेळीला ते वाचवत होते, किंवा नामजप असेल, त्याच्यानंतर आपण उपासना, नित्योपासना किंवा आपले जे रोजच्या व्यवहारातील सुद्धा जो आपला प्रपंच आहे तो सुद्धा कर्तव्य बुद्धीनेच म्हणजे कर्तव्य करता करता किंवा प्रपंच करता करता परमार्थ साधने. तर ह्या बुद्धीने जेव्हा आपण करतो, हे सगळे आहेत चांगुलपणातले किंवा सात्विक बुद्धीतले कर्म आहेत आणि ते केले पाहिजेत. मग आता हरे कृष्णा माताजी, वाचा आहे. ठीक आहे माताजी, वाचते. हरे कृष्ण. हे महाभाऊ अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे आहेत. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग प्रत्येक कर्म जे आहे हे 5 गोष्टींनी पूर्ण होत असतं. मग सगळ्यात पहिलं आहे कर्माचं स्थान, म्हणजे जिथे ते कर्म होणार आहे किंवा ती जागा. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे एक छान उदाहरण आहे. तर बघा, हे तुम्हाला एक बॅरल लँड दिसतं आहे, एक छोटी जागा दिसते आहे आणि मग त्याच्यानंतर तिथे काही टीम ऑफ इंजिनियर्स येतात आणि मग ते त्या जागेचं सर्वेक्षण वगैरे करतात आणि मग एक छान डिझाईन तयार करतात आणि मग त्या डिझाईन नुसार तिथे एक छान स्ट्रक्चर उभं राहतं आणि मग त्या स्ट्रक्चर उभा राहण्यासाठी पण अनेक लेबर्स जे आहेत की ते तिथे काम करतात आणि ते स्ट्रक्चर उभा करतात आणि मग तिथे एक फॅक्टरी चालू होते आणि मग त्या फॅक्टरीमधनं फिनिश्ड गुड्स किंवा जे काही प्रोडक्ट्स आहेत ते तयार होतात आणि ते शेवटी मार्केटमध्ये विकायला जातात.
पण ह्या सगळ्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये प्रयत्न कोणाकोणाचे आहेत, एकटेच महत्वाची आहे ती जागा. त्याच्यानंतर ज्यांनी ते टीम ऑफ आर्किटेक्ट्स असतील किंवा इंजिनियर्स असतील की त्यांनी तिथं ते जागेचं सर्वेक्षण केलं, त्याच्यानंतर छान डिझाईन बनवलं आणि त्यांनी पुढे काय करायचं आहे असं प्लॅनिंग केलं. मग ते प्लॅनिंग प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तिथे अनेक लेबर्स जे आहेत ते कामी आले. त्यांनी ते स्ट्रक्चर उभं केलं आणि त्याच्यानंतर ते जे काही स्ट्रक्चर उभारल्यानंतर तिथं मशिनरीज आल्या आणि मग तिथे बऱ्याच कामगारांनी काम करून ती एक वस्त्रोद्योगाची फॅक्टरी होती. तर ते अंतिम प्रोडक्ट म्हणजे तिथनं वस्त्र बाहेर आले, तयार झाले आणि मग ते मार्केटमध्ये ते कपडे जे आहेत, कापड जे आहेत ते विकण्यासाठी बाहेर आलं. आणि हो की नाही, पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्वाचा कोण आहे? आपण 13व्या अध्यायात शिकलेलो आहोत, उपदेष्टा, अनुमंता. म्हणजे भगवंताच्या अनुमतीशिवाय कुठलीही प्रोसेस पूर्ण होत नाही. आणि म्हणून इथे सांगितलेलं आहे की कुठलंही कर्म करण्यासाठी 5 कारणं महत्वाची असतात. मग कर्माचं स्थान, मग विभिन्न इंद्रिय, मग फक्त आपण किंवा आपलीच नाही तर आपल्या आजूबाजूचे अनेक लोक जिथे आता इथे ह्या फॅक्टरीसाठी बघा की ते किती इंद्रिय आणि त्यांचे किती त्यांचे प्रयत्न, मग त्यांचे कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, बुद्धिमत्ता आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे त्यांचे ते प्रयत्न तिथे ते कामी आले. आणि मग सगळ्यात शेवटी परमात्मा. अशी हे 5 प्रकारची कारणं जी आहेत किंवा 5 कारणं जी आहेत की ती इथे त्याच्यामुळे कुठलंही काम, मग कुठलंही कर्म असेल तर त्याच्यासाठी ही 5 गोष्टी आहेत की त्याच्यामुळे हे 5 आपलं कुठलंही कर्म जे आहे ते पूर्णत्वास येतं किंवा पूर्ण होतं. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे तो क्वचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग ज्याला ही 5 कारणं माहित नाहीत किंवा ज्याला असं वाटतं की हे नाही की हे जे सगळं आहे हे माझ्यामुळेच झालेलं आहे, तो ह्या गोष्टींकडे कुठल्याही गोष्टींकडे यथार्थ रूपाने पाहू शकत नाही. म्हणजे 360 अँगलने तो पाहू शकत नाही. त्याला असं वाटतं की कुठलीही गोष्ट जी आहे ती माझ्यामुळेच झालेली आहे. आणि म्हणून तर कुठलंही कर्म जे आहे ते पूर्ण करण्यासाठी जी 5 कारणं जी आहेत त्याचा विचार सगळ्यात पहिले झाला पाहिजे असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि तो जेव्हा विचार होईल तेव्हा निश्चितच आपलं ते कर्म जे आहे ते आपण किंवा त्याच्या आजूबाजूची जी प्रलोभनं आहेत किंवा काय तर आपण अनासक्त विचार जो म्हणतो तो निश्चितच आपण करू शकतो. मग आता आपण कर्माचे घटक काय आहेत तर ते आपण बघूया. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता म्हणजे कर्माला प्रेरणा देणारी ही कारणं आहेत की आपले इंद्रिय, कर्म आणि कर्ता. मग कर्ता कोण आहे? मग ते कर्म म्हणजे ते काम कुठलं आहे आणि परत इंद्रिय. तर हे 3 घटक आहेत. मग आता इथे बघा, हा मुलगा याला फुटबॉल खेळायचा आहे, म्हणजे हे एक उदाहरण आहे. तर सगळ्यात पहिले त्याला त्या गेमचं, त्या फुटबॉल बद्दल त्याला माहिती असणं गरजेचं आहे की काय नॉलेज असणं गरजेचं आहे. मग ज्ञान. मग त्याच्यानंतर त्याचे जे इंद्रिय, कर्म आणि कर्ता म्हणजे त्याला जे काही माहिती आहे, तर मग त्याला हा बॉल टाकायचा आहे, हो की नाही. मग तो बॉल कुठे नेमका टाकला पाहिजे किंवा किती फोर्स लागला पाहिजे, तर हे सगळं आधी त्याच्या मनामध्ये तयार होणं गरजेचं आहे. आणि मग त्यानंतरच तो ते कर्म करू शकतो की नाही, माझा हा बॉल इथेच गेला पाहिजे, मग मला एवढाच पुश दिला पाहिजे. आणि त्यानंतर त्याच्या हाताने म्हणजे त्याच्या इंद्रियांनी त्याचं ते कर्म फायनल काम किंवा होणार आहे आणि फायनली. पण त्याच्या आधी त्याच्या मनामध्ये तो बॉल नेमका कुठे आणि किती पुश किंवा किती त्याला फोर्सने तो तेवढा मारला पाहिजे आणि तो बरोबर अचूक तिथेच गेला पाहिजे. तर हे त्याच्या मनामध्ये आधी त्याने तो बॉल टाकला पाहिजे. आणि मग नंतर म्हणजे इंद्रिय, कर्म आणि कर्ता. फायनल कोण आहे की इंद्रिय करतो, पण जो स्वतः जो आहे जो कर्म, तो मुलगा जो आहे तो कर्ता आहे की नाही, तिथे त्याच्यामुळे होणार आहे. तर हे सगळे आहेत हे कर्माचे 3 घटक आहेत, ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता.
म्हणजे त्या खेळाबद्दल नॉलेज असणं गरजेचं आहे. मग त्याच्यानंतर जो हे करणारा, खेळणारा आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोण आहे की उपदेष्टा, अनुमंता. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे कर्माचे घटक आहेत. आणि मग आता आपण पाहिलेलं आहे म्हणजे इथे आपण अध्याय नंबर काय म्हणू शकतो आपण आतापर्यंत जे आपण 6 अध्यायांमध्ये शिकलो आहोत ते आता ह्या 18व्या अध्यायामध्ये भगवंतांनी पुन्हा एकदा कर्माबद्दल सांगितलेलं आहे आणि जे कर्माचे विविध घटक भगवंतांनी पुन्हा एकदा सांगितलेले आहेत आणि पुन्हा तेच सांगत आहेत की कर्मफळाचा आपण नेहमी त्याग केला पाहिजे. आणि मग पुढे आता भगवंत सांगत आहेत की आपल्या जे आपण 14व्या अध्यायात शिकलो की 3 गुण काय आहेत किंवा 3 गुणांचा प्रभाव आपल्या रोजच्या जीवनावर कसा असतो. तर तेच रोजच्या आपल्या जीवनावर 3 गुणांचा आपल्या काय पडाव आहे. तर ही आपण एक प्रकारची टेस्ट पण इथं घेतो आहोत आणि आपण त्याच्याबरोबर आपण पुढचे श्लोकही बघतो आहोत. तर आपल्याला ह्या 3 श्लोकांमध्ये अध्याय म्हणजे 20, 21, 22 मध्ये ज्ञान कसं 3 प्रकारांमध्ये मोडलं जातं हे इथे सांगण्यात आलेलं आहे. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी, तिन्ही पण वाचूया एकत्र. हो. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 18.21 ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला ह्या 3 गुणांमध्ये म्हणजे ज्ञान आपण जे ज्ञान म्हणतो मग आपल्याला पण आपण ह्या 3 प्रकारात कुठे मोडतो ते आपण आता बघणार आहोत आणि त्या पद्धतीने आपण स्वतःला मूल्यांकन देणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रकार काय आहे 18.20 मध्ये जर आपण बघितलं तर ज्या ज्ञानामुळे आपल्याला सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव म्हणजे आपण पाहिलेलं आहे की आपण भगवंताचे अंश आहोत आणि नुसते आपण आहोत का नाही तर आपल्या आजूबाजूचे सगळे भगवंताचे अंश आहेत. हो की नाही. आपली तेवढी आध्यात्मिक प्रगल्भता नाही, आत्मज्ञान नाही किंवा आपल्याला साक्षात्कार नाही, आत्मसाक्षात्कार नाही म्हणून आपल्याला त्याचं दर्शन होत नाही. पण ही जाणीव किंवा हे ज्ञान असणं, ही माहिती असणं आणि तशा पद्धतीने आपल्या आचरणामध्ये आपल्या व्यवहारामध्ये रोजच्या जो आपण बदल करतो की इथेही परमेश्वराचा अंश आहे, इथेही आहे, इथे आहे. तर हे जे आहे हे ज्ञान हे सात्विक ज्ञान आहे असं तू समज. आणि असा जो कोणी विचार करत असेल तर त्याने स्वतःला 3 असं मूल्यांकन द्यायचं आहे. दुसरं जे आहे की ते आहे उत्कटतेपासून आलेलं म्हणजे राजसी ज्ञान. पहिलं जे आहे हे ज्याच्यामध्ये सात्विक गुण वाढीस लागलेला आहे की यत्र तत्र सर्वत्र फक्त परमेश्वर आहे आणि त्याचे सगळ्याचे अंश आहेत. तर ते झालं सात्विक ज्ञान. मग उत्कटतेतून आलेलं मग तिथे काय की प्रत्येक ते ज्ञान ज्याद्वारे भिन्न भिन्न शरीरांमध्ये भिन्न भिन्न अस्तित्व आहे. म्हणजे हा कोणीतरी वेगळा आहे, कोणीतरी वेगळा. आता आपण जेवढे जण आहोत ज्याला असा मनामध्ये विचार आहे की आपण सगळे भिन्न आहोत, सगळे वेगवेगळे आहोत. त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूला बाहेर आपण आपल्या साध्या गॅलरीत खिडकीत जरी उभं राहिलं तरी जे आपल्याला आजूबाजूला जे प्राणी दिसत आहेत, पक्षी दिसत आहेत, जे लहान मुलं असतील, मुली असतील, प्रौढ वर्ग असेल, तुम्हाला जे कोणी दिसत आहेत, मनुष्य प्राणी तुम्हाला जे जे कोणी दिसत आहेत ते सर्व सजीव हे कोणीतरी वेगळे आहेत. मी कोणीतरी वेगळं आहे, माझं हे नाव आहे, त्याचं ते नाव आहे, असं सगळं जो आपण विचार करतो हे राजसी ज्ञान आहे जे उत्कटतेतून आलेलं आहे. आणि त्यांनी स्वतःला 2 असं मूल्यांकन द्यायचं आहे. आणि एक आहे तिसरा प्रकार जे ज्ञान की आपल्याला म्हणजे ज्ञान काय आहे हेच मुळात माहित नाही की फार भगवंत त्याच्यानंतर की आपण कोण आहोत, भगवंत कोण आहेत यातला फरक माहित नाही किंवा जर कोणी सांगितला तरीही
ते सत्य न मानणं किंवा फार अगदी म्हणजे जे आपण म्हणतो की नाही की भगवंताबद्दलची जी उपासना आहे, जो विश्वास आहे वगैरे, हे फार अत्यल्प असणं आणि आपण फक्त स्वतःसाठीच जगणं किंवा स्वतःसाठीच आपण कुठलीही गोष्ट करणं, असं जे ज्ञान, असा जो कोणी विचार करतं आणि हे जे ज्ञान आहे की फक्त स्वतःभोवतीच, स्वतःच आपलं एक वर्तुळ आहे आणि त्या भोवतीच आपण सगळं करायचं, हा जो आहे हा तमोगुणातनं, अज्ञानातनं आलेलं ज्ञान आहे. तर याला तमोगुणी ज्ञान असं म्हणतात. तर असा कोणी विचार करत असेल तर त्याने स्वतःला एक असं गुण द्यायचं आहे. म्हणजे 3, 2, 1 असे आपल्याला मूल्यांकन करायचं आहे आणि इथून पुढच्या 5-6 स्लाइड्समध्ये पण आपल्याला मूल्यांकन करायचं आहे आणि ते आपल्याला वाढत जाणार आहे. म्हणजे आता जर तुमचे 3 असतील आणि पुढच्या स्लाइडमध्ये अजून परत 2 आलं, 1 आलं, तर त्याच्यामध्ये ते ऍड होत जातील. असं आपल्याला ऍड करायचं आहे. तर आता आपण पाहिलं की कर्म, आपण ज्ञान पाहिलं, आता कर्माच्या पद्धती 3 पद्धती आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारची क्रिया. जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24. परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व ते जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होईल. 18.25. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता कर्म म्हणजे क्रिया ज्या रोजच्या आपण करतो ते. तर कुठल्याही आसक्तीशिवाय, प्रलोभनांशिवाय फळाचा त्याग करणं, कुठलाही मनामध्ये द्वेष नाही. मग तुम्ही सकाळी उठल्यापासून अगदी तुम्ही जे काही करत असाल, मग तुम्ही नाश्ता बनवा, जेवण बनवा, ऑफिसला जा, अजून काही तुमचे रोजचे काही कर्म असतील की ते सगळे, त्याच्यामध्ये कुठलीही फळाची अपेक्षा नाही. मग त्याच्यामध्ये तुम्ही नामजप करत असाल, उपासना करत असाल, मंदिरात जात असाल, प्रत्येकाला एक सवय असते की रोज आपण घराजवळ जर मंदिर असेल तर बरेच जण जातात. हे वेगवेगळं तुमचं जे काही रोजचं जे आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही फळाची अपेक्षा नाही. एखाद्याला तुम्ही मदत करत असाल की एखाद्याशी बोलत असाल, स्वतःहून बोलता आहात, स्वतःहून मदत करता आहात, म्हणजे जे काही आहे, मग अगदी घरातले असतील, शेजारचे असतील, मित्र मैत्रिणी, जो काही असेल आपल्या सोशल सर्कल मधलं, तर ते कर्म जे आहे त्याच्या कुठल्याही इच्छेशिवाय करता आहात, फळाच्या अपेक्षेशिवाय करता आहेत, हे सात्विक कर्म आहे. त्याच्या पुढचं आहे रजोगुणी कर्म म्हणजे राजसी कर्म, की मी हे करते आहे, याचा मला फायदा काय आहे. मग फायदा जेवढा जास्त तेवढं मन लावून ते काम करायचं, की याच्यात मला जास्तीत जास्त फायदा आहे. मग मी अजून मन लावून, अजून जीव ओतून, जीवाच्या आकंतांडाने याच्याने मी ते काम करेल आणि मी माझं ते काम पूर्ण करेल, कारण याच्यात माझा एवढा फायदा आहे. म्हणजे ज्या स्वार्थ बुद्धीने आपण ते कर्म करतो आहोत, हे रजोगुणी कर्म आहे. मग ते एखाद्याशी मैत्री करणं का असेना, एखाद्याशी स्वतःहून बोलणं, स्वतःहून हसणं, एखाद्याचे उगाचच आपण आपण इव्हन जे लोक ऑफिसमध्ये किंवा ऑफिसमध्ये कशाला कुठे पण जर आपण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्यापेक्षा जर कोणी सिनियर असेल तर त्याला आपण त्याची हाजी करतो, म्हणजे त्याला खुश ठेवण्यासाठी उगाच आपण पुढे पुढे करत असतो किंवा काय, कारण असं वाटतं की त्याची आपल्यावर मर्जी आली तर किंवा त्याने आपल्याकडे चांगल्याच भावनेने पाहिलं पाहिजे, आपल्याबद्दल त्याच्यामध्ये कुठलाही किंतु परंतु येता कामा नाही, त्याला आपण खुशच ठेवलं पाहिजे. मग ते तुम्ही काहीही करत असा, कुठलंही असं, मग ते सोसायटीत असेल, तुमच्या सोशल सर्कल मध्ये असेल, अगदी म्हणजे कुठल्याही ठिकाणी तुम्ही कुठल्या संस्थेशी तुम्ही निगडीत असाल, संबंधित असाल आणि तिथे सुद्धा म्हणजे सगळीकडे तो आपल्याला हा गुण, असे जे कोणी करणारे असतात की हे रजोगुणी राजसी कर्म आहे, की दुसऱ्याला खुश ठेवण्यासाठी केलेलं कार्य किंवा आपल्याला आपलं काहीतरी काम होणार आहे त्या फळाच्या इच्छेने केलेलं कार्य, की याला मदत केली, याच्याशी बोललं, हे काम केल्यानंतर माझा याच्यात स्वार्थ आहे, माझ्या याच्यात हा फायदा आहे, अशा बुद्धीने केलेलं कर्म, हे राजसी कर्म आहे. आणि तामसी कर्म तिसरं, मग ज्याच्यामध्ये आपलं जे काही नियम असतील, म्हणजे नियम बाह्य नियमांना बाजूलाच सारायचं, म्हणजे अशा नियमांचं पालन न करता, कुठल्याही आचाराविचारांचं, सदाचारांचं पालन न करता, आपलं फक्त स्वार्थासाठी की मला हे हवं आहे,
माझ्या म्हणजे तो आनंद ऍक्च्युली त्यांना असं वाटतं तो आनंद आहे, पण तो आनंद नसतोच, कारण की आपण कोणाला तरी दुखवत असतो. त्याच्यामध्ये कोणाचे तरी आपण प्रामाणिकपणा सोडून आपण कोणाला तरी फसवून एखादी गोष्ट करत असतो. वाम मार्गाने आपण गोष्टी करत असतो, तर त्याचा दोष आपल्यालाही लागतो आणि त्याच्याबरोबर दुसऱ्याचंही नुकसान होत असतं. पण याची त्यांना यत्किंचितही कल्पना नसते आणि असं जे कर्म आहे हे तामसिक कर्म आहे. आणि याच्यात पण 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. पहिली स्लाइड आणि आताचे हे स्लाइड तुम्हाला ऍड करायचे आहे. आता आपल्याला कर्ता म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता कर्म झालं तर मग कर्ता जो करणारा आहे तो, तर त्याच्यात पण 3 प्रकार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचा कर्ता. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता नित्य अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27 जो करता कर्म आणि कर्मफल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र व सुखदुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता ते जसं जसं कर्म तसंच जो ते करणारा कर्ता असतो की नाही, मग कर्ता त्याचे पण 3 प्रकार आहेत की जो आपल्या अहंकार जो आहे तो निश्चयाने त्याला क्षमवण्याचा किंवा त्याला दमवण्याचा प्रयत्न करतो की त्याच्यातलं आपल्याला आणि उत्साहाने आपल्या काम करतो आहे. आपल्या इंद्रिय शुद्धीकरणासाठी काय काय करता येईल, तर नामजप करतो आहे, वेगवेगळ्या वेदांत शास्त्रांचं ग्रंथांचं अध्ययन करतो आहे की जेणेकरून अटेंड करतो आहे किंवा भक्तांच्या संघाबरोबर तो राहतो आहे की जेणेकरून तो आपल्यातलं इंद्रिय शुद्धीकरण कसं होईल आणि कसं आपण शुद्ध सात्विक भावनेकडे आणि मग शुद्ध सात्विक भावनेकडे कसं आपण वळू, असा विचार करून जो कर्म करतात हे सगळं आहे हे सात्विक कर्म आहे आणि करणारा सात्विक कर्ता आहे. पुढचं आहे की जसं मी मगाशी सांगितलं की जेवढं फळ जास्त तेवढं मन लावून काम करणं, जेवढा स्वार्थ जास्त आणि तिथे जास्त फळ आहे, मग ते पैशाच्या स्वरूपात असेल, अजून तो फायदा कुठल्या तरी वेगळ्या स्वरूपात असेल, कुठल्याही स्वरूपात की मग आणि हे करत असताना मग आपला फायदा होतोय ना, मग कदाचित आपण नियमबाह्य काम करायला सुद्धा उद्युक्त होतो. फायदा आहे ना. आणि त्यामुळे तर हे सगळं जे आहे की हे रजोगुणी जे आहे, कारण की आपण स्वतःच्या स्वार्थासाठी, आसक्तीसाठी, फळासाठी, प्रलोभनांसाठी एखादं काम करतो आहोत आणि असा जो करणारा जो असतो तो कर्ता जो आहे तो राजसी आहे, तो रजोगुणी कर्ता आहे. आणि दुसरं जे आहे, तिसरा जो आहे की तमोगुणी कर्ता, म्हणजे की नेहमी शास्त्राच्या विरुद्धच करायचं काम आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या स्वार्थासाठी असं जसं मी मगाशी म्हटलं की त्यांना असं वाटतं की तो आपला आनंद आहे, पण तो आनंद नसतो किंवा असला तरी तो क्षणिक असतो. पण त्याच्यासाठी आपण दुसऱ्याला वाटेल तसं बोलायचं, दुसऱ्याचा अपमान करायचा, दुसऱ्याच्या हिताचा विचार करायचा नाही. स्वतःचं पण त्याच्यामध्ये अहित असतं, पण त्यांना असं वाटत असतं, ते भ्रमात असतात. त्यामुळे असं वाटतं की हे माझं हित आहे, हा माझा आनंद आहे आणि मला हेच केलं पाहिजे. अशा भ्रमामध्ये ते करणारा जो कर्ता आहे किंवा सदैव निष्क्रिय, आळशी आणि असे जे आहेत फक्त मला हे सगळं हवं, पण त्याच्यामध्ये निष्क्रियता आहे. कोणाकडनं कसं ते आयतं कसं मिळेल, अशा विचारांचा जो आहे किंवा जो कोणी आहे तो तमोगुणी कर्ता आहे. तर याच्यात पण आपल्याला 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. तर पहिल्या 2 स्लाइड ही तिसरी स्लाइड. आता बुद्धी, विचार करणारी बुद्धी आहे की नाही, मग तिचेही 3 प्रकार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची बुद्धी. हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म
कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसी बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता बुद्धीचे पण म्हणजे विचार करणारी बुद्धी कशी आहे की ज्याच्यातनं आपल्याला भय कुठल्याही बंधनामध्ये किंवा भयामध्ये आपण अडकत नाही, आपण निर्भयी बनतो. निर्भयी केव्हा बनतो आपण की जेव्हा आपला भगवंतावरचा विश्वास जो आहे आपल्यामध्ये, मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत माझा परमात्मा सुद्धा आहे, आम्ही दोघं जण आहोत, ह्या भावनेने एखादं कुठलंही काम करत असतो की तो आहे बघणारा, मला फक्त काम करायचंय, त्याच्या आनंदासाठी मी करतो आहे. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, आपल्यातलं जे काही दडपण असेल, टेन्शन असेल, ते सगळं त्याच्यावर सोडवून मोकळं होऊन जातो. त्याच्या आनंदासाठी तो बघेल, तो करवून घेईल. आणि अशी बुद्धी किंवा असा विचार आणि आपण एखादी कृती करतो किंवा अशा पद्धतीने आपलं रोजचं आपला दिनक्रम असतो, तर ही गोष्ट आपल्याला मोक्षापर्यंत नेणारी असते. असा जो विचार करतो की भगवंताच्या आनंदासाठी करणं, त्याच्यासाठी उपासना करणं, त्याच्यासाठी नामजप करणं आणि ते माझा भाव वाढण्यासाठी, माझ्यातला शुद्ध सात्विक भाव वाढण्यासाठी, माझ्यातल्या इंद्रिय शुद्धीकरणाची गरज आहे वगैरे, असे सगळे विचार करून जो कर्म करतो, कृती करतो, हा विचार किंवा ही सात्विक बुद्धी आहे. आणि पुन्हा तेच की स्वतःच्या स्वार्थासाठी, फळाच्या इच्छेसाठी आपल्याला योग्य अयोग्याची जाण राहत नाही. ती डोळ्यावर त्या हव्यासाची रजोगुण इतका वाईट असतो की एखाद्या गोष्टीची आकांक्षा असणं, महत्वाकांक्षा असणं वाईट नाही, पण ती महत्वाकांक्षेची वासना कधी होते आणि त्या वासनेच्या आहारी जाऊन आपण कधी प्रामाणिकपणा सोडून वाम मार्गाने ती गोष्ट हवी आहे म्हणून आपण जे चुकीच्या मार्गाने कृती करतो आहोत आणि ती मिळवतो आहोत, तर ही जी आहे याच्यात आपलं अधःपतन सुद्धा घडलेलं आहे. किंवा आपण दुसऱ्या अध्यायात पाहिलेलं आहे की कसं आपण इच्छेचं रूपांतर वासनेत, मग क्रोधामध्ये, भ्रमात आणि मग आपलं कसं अधःपतन होतं. तर हा सगळा जो आहे हा विचार करणं किंवा ती कृती करणं, हा जो विचार आहे की माझा किती स्वार्थ आहे आणि मी किती त्या स्वार्थासाठी काम करायचं किंवा स्वतःला वाहून घ्यायचं, तर ही जी बुद्धी जी आहे ही राजसी बुद्धी आहे. आणि तिसरी पुन्हा आहे तामसिक बुद्धी, की भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला धर्म आणि अधर्माला इथे जरा टायपो आहे की अधर्माला धर्म आणि धर्माला अधर्म समजते. म्हणजे जे शास्त्रात जे दिलेलं आहे ते सगळं चुकीचं आहे आणि जे शास्त्रात नाही दिलेलं आहे ते सगळं बरोबर आहे. काही असं ज्यांना वाटतं किंवा असा जो विचार करतो की विपरीत मार्गाने जाऊन मग व्यसन करेल, मांसाहार करेल आणि अजून काही ज्या काही गोष्टी नाही करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी करेल, की माझं आयुष्य मी कसंही जगेन, माझा आनंद महत्वाचा, कोणी पाहिलंय पुढे काय होतंय वगैरे, अशा विचारांनी जो जगतो, वागतो, ही बुद्धी, हा विचार जो आहे हा तामसिक तमोगुणी विचार आहे. याच्यात पण 3, 2, 1 असे मूल्यांकन आहे. मग आता याच्यामध्ये निश्चय पण महत्वाचा आहे. कर्म झालं, कर्ता झालं, बुद्धी झाली, मग आता निश्चय. मग निश्चय हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक कर्माच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचा निश्चय आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34 परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो तो निश्चय राजसिक होय. 18.35 हे जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही ती दुर्बुद्धीपणे धृती म्हणजे तामसिक धृती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता याच्यामध्ये बघा की निश्चय, मग निश्चय कशाचा, मग कुठल्याही गोष्टीचा जर आपल्याला ध्यास घ्यायचा असेल तर काही गोष्टींचा त्याग करावा लागतो आणि मग तोच निश्चय असतो तुमचा. जेवढा निश्चय महत्वाचा किंवा जेवढा निश्चय दृढ आहे, ठाम आहे, तेवढा तुमचा ती गोष्ट तुम्ही पटकन सहजपणे करू शकता. साधी गोष्ट राहिली तर आपल्याकडे चातुर्मासामध्ये काही गोष्टी पाळल्या जातात की काही आता बऱ्याच जणांकडे असं असतं की चातुर्मासामध्ये कांदा लसूण सोडतात, बरेच जण खात नाहीत. म्हणजे ही एक खूप साधी गोष्ट आहे की म्हणजे जेव्हा आपण इस्कॉन मध्ये जातो तेव्हा आपल्याला
सांगितलेलं आहे की कांदा लसूण खाऊच नाही. पण बरेच जण काही लोक औषधांसाठी किंवा काही लोक खातात. पण मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की एखादी गोष्ट की आज उपवास आहे, तर आज ह्या गोष्टी खायच्या नाहीत, हे करायचं नाही. मग हा जो निश्चय आहे की त्याच्यामध्ये आपल्याला इंद्रियांना संयमित करायचं आहे की एक दिवस उपवास आहे ना, ठीक आहे ना, 365 दिवसामधला एक दिवस तर मी उपवास करूच शकते किंवा 365 दिवसामधला मी एक दिवस मी हे खाऊच शकत नाही किंवा मी हे न खाता त्याच्याशिवाय राहू शकते. आणि तो निश्चय की ती गोष्ट जो आहे आणि तो निश्चय आपल्याला, मग त्याच्यासाठी आपल्याला आपल्या इंद्रियांना संयमित करणं, मनाला दटावणी देणं की नाही मी चातुर्मास आहे, मी हे करणार नाही, मी हे आज माझा उपवास आहे, मला हे मी नाही खायचं आहे. आणि त्या पद्धतीने आपण तो निश्चय जर दृढ असेल तर कुठे तो दिवस निघून जातो. उपवासाच्या दिवशी भूकही लागत नाही. पण तेच असा निश्चय सात्विक निश्चय आहे की काही वाटत नाही, आपण आनंदासाठी करतो आहोत परमेश्वराच्या आणि त्याच्यातनं काही वाटत नाही किंवा आपलं चांगलंच होणार आहे. आज एकादशीचा उपवास केला तर त्याच्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे. म्हणजे एक आपण कृष्णाची भक्ती तर होतेच, पण दुसरीकडे एक सायंटिफिक रिझन पण आहे. आपण जे बॉडी क्लिन्झिंग म्हणतो की त्या बरोबर त्या एकादशीच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या 4 दिवस आधी किंवा अमावस्येच्या 4 दिवस आधी आपल्याला माहिती आहे की बरोबर एकादशीच्या दिवशी आपलं बरोबर सगळे आपण उपवास केला तर आणि त्या दिवशी काही नाही खाल्लं, साधे फळं खाल्ले आणि फलाहार केला, तर निश्चित आपले जे शरीर जे आहे शरीर शुद्धीकरण होतं, आपण असं म्हणू शकतो. पण तेच आपण राजसिक वृत्तीचे असू किंवा राजसिक तो निश्चय असेल तर अरे यार मी थोड्या वेफर्स खाऊ का, खिचडी केली पाहिजे. मग आपण काय काय करतो उपवासाच्या दिवशी, आपल्याकडे मराठी म्हण आहे महाराष्ट्रामध्ये, एकादशी दुप्पट खाशी बटाट्याची भाजी, दाण्याची आमटी, वरीचा भात, साबुदाण्याची खिचडी, साबुदाणे वडे, ती शेंगदाणा चटणी आणि किती काय काय असतं अजून ते रताळूचं ते म्हणजे काय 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 आपण करत राहतो की नाही. म्हणजे हा सगळा आणि म्हणतो नाही आज माझा उपवास आहे त्यामुळे मला आता काही खायचं नाही. हा राजसिक निश्चय आहे. आणि तिसरं आहे की तामसिक वृत्ती, म्हणजे ती ह्या सगळ्यांच्या पलीकडे आहे. कुठल्याच गोष्टींवर विश्वास नाही, काही शास्त्र, धर्म, अधर्म यातला फरक, याच्यातली जाण माहीत नाही. ते सगळं ह्याच्या पलीकडे असतात. त्यांच्यासाठी मग तुमचा मग श्रावण, तुमचं ते काय तुमचे चातुर्मास, तुमचं एकादशी, तुमचं काय हे आहे, ते आहे, सगळं बाजूला सोडून नाही. आज मी ते काय म्हणतात मांसाहारही करतात, त्याच्यानंतर ते व्यसनही करतात आणि म्हणजे हे मी एक उदाहरण दिलं खाण्याचं. पण म्हणजे अशा पद्धतीने की त्यांना त्यांचं वर्तणूक अशी असते की त्यांना बाकी काही पडलेलं नसतं, की माझं फक्त मी आणि माझ्यासाठी तो क्षणिक आनंद, तो क्षणिक पण आनंद नसतो, पण त्यांना असं वाटत असतं तो क्षणिक आनंद आहे. आणि अशी जी बुद्धी आहे ही तामसी बुद्धी आहे किंवा तामसी निश्चय आहे की आणि मग याला सुद्धा 3, 2, 1 असे आपल्याला मूल्यांकन करायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला बघायचं आहे सुख. मग आता ह्या सगळ्यानंतर आपल्याला किती सुख मिळतं आहे किंवा आपण किती आनंद, सुख जे आहेत तर त्याचे पण 3 प्रकार आहेत. जो आपल्याला असं आपली जी वाटतं की नाही की हे सुख आहे, हा आनंद आहे, तर त्याचेही 3 प्रकार आहेत. हरे कृष्ण माताजी. संजना माताजी, हरे कृष्ण. वाचू का मी? हा वाचा वाचा. हा. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.37 जे आरंभी विष समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. 18.38 इंद्रियाच्या विषयाशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषय भोगाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जिथे जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला सुखाचे प्रकार सांगितलेले आहेत की हे सगळं जेव्हा आपण करतो किंवा हे तर कदाचित कुठल्या कुठल्या गोष्टी ज्या असतात की सुरुवातीला आपल्याला त्या त्रास होतो. म्हणजे आता आपण जर सांगितलं आता आपल्याला उदाहरण जर द्यायचं झालं तर प्रभुपाद यांनी आपल्याला सांगितलंय 16 माळा जप करा. सकाळी उठून केला ब्रह्ममुहूर्तावर केला तर उत्तम. पण सकाळी पहाटे उठा, ब्रह्ममुहूर्तावर एक तर सकाळी उठा, गजर लावा, नाहीतर शरीराला त्रास, मनाला त्रास. त्याच्यानंतर उठल्यानंतर परत त्या 16 माळा जप करा. म्हणजे हे किती त्रासदायक आहे. पण हे सगळं सुरुवातीला याचे त्रास होतो, खरंच त्रास होतो. म्हणजे पहिले 2 दिवस कारण सवयच नसते ना. जसं आपण सवय लावू स्वतःला जसं घडवू तसं आपण घडत जातो की शरीराला जशी सवय लावू तसं आपलं शरीर पण त्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्ड करत असतं. मग सुरुवातीला ह्या गोष्टी खरंच त्रासदायक वाटतात. म्हणजे कुठलीही गोष्ट जी सुरुवातीला त्रासदायक वाटते, विषसमान वाटते, पण त्याचा पुढे जाऊन फायदा आहे, चिरंतन असा फायदा आहे. तर ते जे आहे हे सात्विक सुख आहे. राजसिक सुख काय की लगेच इमिजिएट हल्ली सगळा तोच काय म्हणतात ना लगेच हल्ली जमानाच तसा आहे की लगेच मिळायला पाहिजे कुठलीही गोष्ट की मग तुम्ही काहीही करा. मग ते झालं राजसिक सुख की त्याचा लगेच तुम्हाला ती गोष्ट केली की लगेच तुम्हाला आनंद वाटतो, सुख वाटतं. मग इथं पण तेच आहे. आपण आता इथं जर खाण्याचं उदाहरण घेतलं, खाली गेलो मस्त जरा रस्त्यावर चालत नाही तर मस्त गरम गरम वडापाव तळायचा वास येतो आहे, समोर पाणीपुरीवाला आहे आणि चायनीज सेंटर आहे आणि आपण मस्त गेलो, खाल्लं छान आणि मग काय होतं आपल्याला असं मस्त वास येत असतो आणि आपण मस्त खातो आणि मग पुढे काय होतं दुसऱ्या दिवशी ऍसिडिटी, कॉन्स्टिपेशन, ऍसिडिटीमुळे डोकं दुखतंय, पोट बिघडलंय, हे झालंय. हेच म्हणजे सुरुवातीला आपल्याला ज्या गोष्टी अगदी सुख म्हणजे बापरे याच्याशिवाय दुसरं सुखच नाही असं वाटतं तर त्याचा पुढे जाऊन आपल्याला त्रास होतो. हे जे आहे हे राजसिक सुख आहे. आणि तिसरं जे आहे तामसिक सुख की ज्याच्यामध्ये आरंभापासून शेवटापर्यंत आळस मग ते आळसावलेले असतात आणि त्यांना लोळत पडणं, निष्क्रिय असणं. मग त्याच्यामध्ये सुरुवातीलाही सुख नाही आणि शेवटी त्याचा काही सुख नाही. ते त्याच्यापासून त्यांना काही फायदा होत नसतो. पण ते अगदी सुरुवातीपासून शेवटापर्यंत की अशा पद्धतीने जे शास्त्रात नाही त्या पद्धतीनेच त्यांचं आचरण असतं आणि असं जे आहे त्यांच्या भ्रमामुळे त्यांना ते सुख वाटत असतं. पण जो त्या भ्रमात नाही त्याला ते दिसतं की हा मूर्खपणा आहे. तर हे सगळं जे आहे हे तामसिक सुख आहे. मग याच्यात पण 3, 2, 1 असं मूल्यांकन आहे. आणि मग आता आपलं हे टेस्ट संपलेली आहे. तर प्रत्येकाने ठरवायचं आहे की आपल्याला किती मार्क मिळालेले आहेत. ज्यांना 18 पर्यंत मार्क मिळालेले आहेत ते छान आहे. ज्यांचं 6च्या जवळ आहे त्यांना थोडंसं काम करावं लागेल की नाही आपल्याला थोडा बदल घडवणं गरजेचं आहे. आणि जे 12च्या जवळपास आहेत त्यांनी अजून थोडा प्रयत्न केला ना तर ते निश्चित अजून त्यांना थोडा प्रयत्नांची गरज आहे की ते निश्चित पुढे जातील. पूजा माताजींनी लगेच त्यांचं देऊन टाकलं चॅट बॉक्स मध्ये त्यांना 15 मार्क मिळालेले आहेत. म्हणजे माताजी तुम्ही अजून तुम्ही काय म्हणतात स्वतःला इथे आता मला बऱ्याच जणांचे मूल्यांकन यायला लागलेले आहेत चॅट बॉक्स मध्ये. अच्छा वसुधा माताजी आज तुम्ही पूजा माताजी म्हणून अच्छा पूजा नावाने हे केलंय ना. ओके ओके हरकत नाही. तर त्यांनीच 15 मूल्यांकन आलेलं आहे. तर असं आपलं टेस्ट आपणच करायची आणि आपण आपल्या जीवन पद्धतीमध्ये जीवनशैलीमध्ये काय बदल करू शकतो हे आपण पुढे ठरवायचं आहे. आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्याला तू सात्विक समज. म्हणजे आपल्याला इथे ब्रह्मभूत किंवा ब्रह्मस्तर आपल्याला माहिती आहे की आपण की ज्याच्यामुळे आपल्याला सगळीकडे यत्र तत्र सर्वत्र परमेश्वराचं हे पण सगळे परमेश्वराचे अंश आहेत आणि त्या जाणीवेने आपण आपलं आचरण आहे. तर अशा पद्धतीला
अशा ज्ञानाला तू सात्विक ज्ञान समज असं इथे भगवंत सांगता आहे. आणि मग पुन्हा निश्चय, सात्विक निश्चय कुठला आहे तर जो निश्चय अचल आहे, योगाभ्यासाद्वारे खंबीरपणाने धारण केलेला आहे, अशा रीतीने जो मन, प्राण, इंद्रियांना, क्रियांना संयमित करतो, तो निश्चय सात्विक निश्चय आहे. इथे प्रभुपाद यांचं उदाहरण दिलेलं आहे की प्रभुपाद हे सकाळी पहाटे उठल्यानंतर मंगल आरती वगैरे सगळं झाले की 6च्या ठोक्याला ते बाहेर पडायचे, मॉर्निंग वॉकला जायचे. म्हणजे सकाळी भगवंताची झाली, पूजा अर्चा झाली, 6 वाजता मॉर्निंग वॉकला गेले की त्यांच्यासोबत त्यांचे भक्तगण असायचे, अनुयायी शिष्य असायचे. आणि मग तिथेही याचीच चर्चा, भगवंताबद्दलचीच चर्चा, की त्यांचे काही प्रश्न आहेत का, मग त्यांना उत्तर द्या, किंवा किंवा तेच स्वतःहून काहीतरी सांगायचे. 8 वाजता प्रवचन, मग त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी 5 वाजता काही माणसं भेटायला येणार, मग ते मंदिरा संबंधात असतील किंवा अजून कुठल्या वेगळ्या संबंधात असतील किंवा त्यांनाच काही प्रश्न आहेत, मग ते घेऊन येतात त्यांच्यासमोर. आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा रात्री आपल्या 1 वाजता भगवंताचा जे भागवतम आहे, जे म्हणजे वेगवेगळे विविध ग्रंथांचं ट्रान्सलेशन, की असा दिनक्रम, अशी दिनचर्या, की हा निश्चयाने आणि रोज, म्हणजे ते भारतात होते तेव्हाही, जे परदेशात गेले तेव्हाही त्यांच्या दिनक्रमामध्ये काहीही फरक नव्हता. तर हा जो निश्चय आहे हा सात्विक निश्चय आहे. आणि मग हे सगळं कसं शक्य आहे किंवा सामान्य माणसांसाठी कसं शक्य आहे, तर त्याच्यावर भगवंत सांगतात की आपण जर आपल्या ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आपल्या जीवन शैलीमध्ये जर आपण तसा आचरणामध्ये जसं सांगितलेलं आहे तसं जर आपण निश्चित आचरण केलं तर आपण निश्चित परमार्थापर्यंत पोहोचण्यासाठी आपण ह्या गोष्टींचा, ह्या 3 गुणांवर आपण नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा आपण त्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करू शकतो. मग पुन्हा 3 ते काय कर्म आहे किंवा त्या काय कर्म पद्धती आहे, तर पुन्हा भगवंतांनी सांगितलेलं आहे. हरे कृष्ण, कोण वाचेल का श्लोक आणि अर्थ? श्लोक आणि अर्थ हा वाचा. वाचते मी वाचते. हा वाचा वाचा. 18.42 शमो दमस्तप शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम शांती आत्मसंयम तपस्या पावित्र्य सहनशीलता प्रामाणिकपणा ज्ञान बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. 18.43 शौर्य तेजोधुतिर्दाक्ष युद्धे चापल्य पलायनम दानमीश्वरम भावश्च क्षात्रकर्म स्वभावजम शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी गोरक्ष स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्यापि स्वभावजम कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्य स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. आता आपल्याला जर आपल्या ह्या भौतिक प्रकृतीमध्ये किंवा भौतिक सृष्टीमध्ये जर आपल्याला त्या टप्प्याटप्प्याने बाहेर पडायचं असेल किंवा भगवंतांनी 4 आपल्याला वर्ण सांगितलेले आहे, वर्ण आणि आश्रम. तर 4 आश्रम कुठले आहेत तर ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. आणि वर्ण कुठले आहेत तर तुमचं ब्राह्मण कर्म, क्षत्रिय कर्म, शूद्र कर्म आणि वैश्य कर्म. मग आता ते ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र नाही तर ब्राह्मण कर्म, क्षत्रिय कर्म म्हणजे तुमच्यामध्ये काय गुण आहेत त्या गुणांनुसार तुम्ही त्या कुठल्या कॅटेगरीमध्ये पडतात, की नाही तुम्ही कोणाच्या घरी जन्माला येतात किंवा जन्मापासून हे तुमच्यामध्ये नाही तर तुम्ही क्षत्रिय आहात का ब्राह्मण आहात का शूद्र आहात ते नाही, तर तुमच्यामध्ये काय गुण आहेत आणि त्या कला गुणांनुसार तुम्ही जे कर्म करतात जे तर ते त्यानुसार तुम्ही म्हणजे तुमच्या गुण कौशल्यानुसार स्वभावानुसार ते कर्म ठरतं. मग आता
ब्राह्मण लोकांमध्ये किंवा ब्राह्मण कर्म जे करतात तर त्यांचं पण इथे सांगितलेलं आहे, प्रत्येकाचं सांगितलेलं आहे. म्हणजे शांत असतात, आत्मसंयमी असतात, तपश्चर्या करणारे असतात, पावित्र्य सांभाळणारे असतात, सहनशील असतात, प्रामाणिकपणा, ज्ञान घेणं आणि ज्ञान देणं, ज्ञानार्जनाचं काम करत असतात. ते बुद्धिमत्ता तेज असते, धार्मिक असतात आणि कुठे आहे तर हे जे आहे हे स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. शौर्य क्षत्रिय कर्म काय आहे की ज्यांच्याकडे युद्धामध्ये दाखवता येईल असा औदार्य आहे. समोर शत्रू चालून आला तर त्याचा भय न वाटता ते शस्त्र धरून ते स्वतःचं रक्षण करतील, प्रजेचं रक्षण करतील. नेतृत्व गुण त्यांच्यामध्ये आहे, निर्धारता आहे, दक्षता आहे की आजूबाजूला काय सुरू आहे एवढं सगळं की आणि ते क्षत्रियाचं असं स्वतःचं असं जे एक तेज आहे की हे जे आहे हे क्षत्रिय कर्म आहे. आणि त्याच्यानंतर कृषी कर्म, मग कृषी, त्याच्यानंतर गोपालन, व्यापार, हे सगळे जे आहेत हे वैश्य कर्म आहेत की त्यांच्याकडे त्या गुण आहेत, कला आहे की ते उत्तम पद्धतीने शेती करू शकतात आणि उत्तम पद्धतीने मग धान्य पिकवू शकतात की जे करून ते सर्वांना ते त्यांचं सगळ्यांचं पोषण होईल, त्यांचं भरण पोषण होईल. जे उत्तम पद्धतीने गायी सांभाळू शकतात किंवा आता गोरक्षा त्यांचं संरक्षण करू शकतात, संवर्धन करू शकतात, तर ते आहे गोरक्षा. आणि परत उत्तम पद्धतीने जे व्यापार करू शकतात आणि सगळ्यांना काय हवंय काय नको आहे रोजच्या जीवनातल्या वस्तू, तर हे सगळं आहे वैश्य कर्म. आणि ह्या सगळ्यांची म्हणजे सगळ्या गोष्टी करण्यासाठी किंवा ह्या सगळ्यांना एक असिस्टन्स म्हणून किंवा ह्या सगळ्यांची सेवा धर्म की हे जे आहे हे शूद्र कर्म आहे. आणि ह्या प्रकारामध्ये किंवा ह्या 4 गोष्टी सांभाळून किंवा हे 4 कर्म करता करता आपल्याला परमार्थ साधायचा आहे, आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे असं भगवंत सांगतात. आणि मग म्हणत आहेत हरे कृष्ण. कोण वाचता आहे? वाचू? हा वाचा. 18.46 यत प्रवृत्ती भूतानां येन सर्वम् इदं ततं स्वकर्मणा तभच्चर्य सिद्धिं विंदन्ति मानवाः. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे सांगत आहेत की असे कर्म म्हणजे हे 4 वर्ण आणि 4 आश्रम सांभाळून सर्व आपण भगवंताची पूजा करू शकतो. ते आपलं कर्म करता करता, प्रपंच करता करता परमार्थ साधून आपण निश्चितच धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे जे टप्पे आहेत किंवा आपण भगवंतापर्यंत क्रमशः पोहोचू शकतो. आणि वैकुंठ आणि हळूहळू आपण आध्यात्मिक प्रगती करू शकतो असं इथे सांगितलेलं आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन् आप्नोति किल्बिषम्. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सांगता आहेत की आपल्याला आताच आपण भगवंतांनी सांगितलं की हे 4 प्रकारचे कर्म, हे 4 प्रकारचे गुण कौशल्य ज्याच्यामध्ये आहे आणि ते करता करता तुम्हाला आपलं काम पूर्ण करायचं आहे आणि भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकतात. आणि मग इथे सांगता आहेत की आपल्या वाटेला काय कर्म आलाय किंवा माझ्याकडे काय कला गुण आहेत किंवा कुठलं कौशल्य आहे तर ते उत्तम पद्धतीने करून भगवंतापर्यंत पोहोचायचं. किंवा माझ्याकडे त्याचा आपण हे नाही केलं पाहिजे की अरे यार मला हेच का आवडतं किंवा मला हेच का जमतं, मला त्याचं जमायला पाहिजे होतं, त्याचं कर्म किती छान आहे किंवा त्याच्याकडे हे किती छान गुण आहेत, माझ्यामध्ये हे गुणच नाही आहेत असा विचार न करता की इथे आपल्याला त्याच्यासाठी एक छान उदाहरण दिलेलं आहे.
की तिथे एक परीक्षा आहे किंवा तो एक अशा प्रकारे की त्या झाडावर चढायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्या झाडावर चढण्यासाठी कोण कोण आहे बघा. तिथे एक माकड आहे, हत्ती आहे, मासा आहे, पक्षी आहे. अं, तर मला सांगा कुत्रा आहे. तर आता मला सांगा की माकड झाडावर सरसर चढू शकतो. पक्षी छान पद्धतीने उडून जाऊ शकतो. पण मग तो मासा झाडावर चढू शकतो का? तो हत्ती झाडावर चढू शकतो का? कुत्रा वर जाईल का? मग मला सांगा मग तो माकड श्रेष्ठ झाला, पक्षी श्रेष्ठ झाला आणि हत्ती कनिष्ठ आहे का? किंवा तो मासा कनिष्ठ आहे का? कुत्रा कनिष्ठ आहे का? नाही. हो की नाही? म्हणजे ज्याच्याकडे जे गुण आहेत, त्या पद्धतीने त्याने आपलं कर्म करून, आनंदाने करून, पूर्ण करून भगवंतापर्यंत पोहोचणं किंवा मला की उगाच याचा त्याचा हेवा न करता आपल्याला ज्या वाटेला जे गुण आलेले आहेत, जे कर्म आलेलं आहे ते आनंदाने करणं, हेच इथे भगवंत सांगत आहेत, की दुसऱ्याकडे काय आलं आहे त्याचा विचारही करायचा नाही, त्याच्याकडे बघायचंही नाही. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, जो आत्मसंयमी अनासक्त आणि सर्व प्राकृत गुणांना सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. म्हणजे इथे आतापर्यंत भगवंतांनी आपल्याला कर्माबद्दल सांगितलं, त्याच्यानंतर 3 गुणांबद्दल सांगितलं आहे आणि मग ते 3 म्हणजे आपल्याला आपला प्रपंच किंवा आपल्यामध्ये आपण कसं आचरण केलं पाहिजे, हा परमार्थ आपण कसा परिपूर्ण केला पाहिजे, कुठल्या त्या 4 वर्णाश्रमाच्या आधाराने केलं पाहिजे. तर हे सांगताना पुढे इथे भगवंत सांगत आहेत, की संयम पाळला पाहिजे, अनासक्त झालं पाहिजे आणि भौतिक इच्छा, भौतिक भोगांपासून स्वतःला बाजूला सारलं पाहिजे. तर हे सगळं म्हणजे कर्मसन्यास जर आपण केला तर निश्चितच आपण कर्मबंधनात अडकणार नाही आणि हीच भक्तीची किंवा भगवंतापर्यंत पोहोचण्याची परमोच्च परिपूर्ण अवस्था आहे, असं आपण म्हणू शकतो. मग ती परिपूर्ण अवस्था प्राप्त होणं म्हणजे नेमकं काय? तर हरे कृष्णा माताजी वाचताय? वाचते. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समसर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिताहार करतो आणि आपली काया, वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. मग आता इथं भगवंत आपल्याला सांगतायत की आपल्याला प्रगती साधायची आहे. अध्यात्मापर्यंत अध्यात्मी मार्गामध्ये वाटचाल करताना आपल्याला काय काय केलं पाहिजे? तर आपल्याला इंद्रिय तृप्तींचा, इंद्रिय विषयांचा त्याग करायचा. आसक्ती, द्वेष तर आपल्याला टाकूनच द्यायचा आहे. आसक्ती म्हणजे भौतिक आसक्तींचा त्याग करायचा आहे. आपला निश्चय, मनोनिग्रह हा दृढ असला पाहिजे. इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करणं. त्याच्यानंतर जो मित म्हणजे सात्विक आहार करणं. त्याच्यानंतर आपल्या शारीरिक, वाचिक, काया म्हणजे शरीर, तर मनाची तपस्या जे काही आहे तर ते तपस्या उत्तम पद्धतीने किंवा त्यांना त्या गोष्टींना संयमित करून आपलं आचरण करतो तो. आणि मग बाकी सगळ्या गोष्टी तर आहेच की मग कुठलीही काम वासना नाही, इच्छा नाही, गर्व नाही, मिथ्य अहंकार नाही आणि उगाच आपल्यामध्ये जे सामर्थ्य आहे त्याचा उगाच अहंकार न बाळगता आपल्या गुणांचा त्याबद्दलचा अहंकार न बाळगता भौतिक गोष्टी ज्या आहेत ते जे भौतिक शरीर, भौतिक सगळ्या गोष्टी आहेत तर त्याचा विचार न करता आपण भगवंताचे अंश आहोत, भगवंताचे सेवक आहोत आणि त्याच्यासाठी काय करता येईल किंवा त्याच्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार करून जे वाटचाल करतात, सदैव शांत राहतात, आनंदी, उत्साही असतात, तर असे हे निश्चितच आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर प्रगत होतात किंवा क्रमशः त्यांना प्रगती मिळेल असं भगवंत सांगत आहेत.
आणि मग पुढे म्हणता आहेत हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आला आवाज? हा आला. भक्त्या मामी जानाति यावन्श्चामि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग हळूहळू अशा पद्धतीने टप्प्याने पुढे पुढे जात आपण अनन्य भक्ती बघितलेली आहे की नाही, तर अनन्य भक्ती मध्ये तो त्याचा भाव वाढेल. भाव वाढला की निश्चित त्याची भक्ती जी आहे ती अजून दृढ होईल. आणि मग ती सात्विक किंवा शुद्ध सात्विक भावनेने, त्या प्रेम भावनेने जेव्हा आपण भगवंताला साध घालू, उपासना करू, त्याची पूजा अर्चा करू, त्याची सेवा करू, तर निश्चितच आपण त्या अनन्य भक्तीच्या या टप्प्यावर किंवा त्या मार्गावर आपण पोहोचू, तिथपर्यंत आपण पोहोचू. आणि मग तिथपर्यंत पोहोचलं की परमार्थ काही दूर नाही. भगवत धामामध्ये भगवंत आपल्याला लगेच प्रवेश देतील. आणि आपण पण ह्यासाठी काय आहे की जे जे आता भगवंतांनी सांगितलं त्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळणं गरजेचं आहे. अगदी स्वतःच्या निश्चयाने की काटेकोरपणे आपल्याला करणं गरजेचं आहे. तर निश्चित त्याच्या पुढे आपल्याला सुरुवातीला जरी त्रासदायक वाटत असलं तरी त्याचा आपल्याला चिरंतन पद्धतीने त्याचा आपल्याला फायदाच होणार आहे, फळच मिळणार आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत हरे कृष्ण माताजी. हरे सर्व कर्मण्यापि सदा कुर्वाणो मदवपाश्रयः मत्प्रसादात् वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगतायत जो माझा शुद्ध भक्त आहे आणि त्याने भौतिक कर्मामध्ये तो सगळी कामं करतो आहे, पण तो माझ्या आश्रयाखाली सगळं कामं करतो आहे, माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होणारच. म्हणजे ते भगवंत जे अध्यात्म मध्ये प्रगत असे आहेत किंवा ते भगवान शुद्ध भक्त आहेत की त्यांची आध्यात्मिक प्रगती वाढलेली आहे, शुद्ध सात्विक भाव वाढलेला आहेत. त्यामुळे त्यांची सर्व कर्म जी असतात ती भगवंताच्याच साठी असतात किंवा भगवंतालाच अर्पण केलेली असतात, त्यांच्याच आश्रयाखाली असतात. आणि त्यामुळे निश्चित त्यांना त्या शाश्वत धामाची प्राप्ती होणार असं इथे आपल्याला भगवंत सांगत आहे. जसं आपल्याला प्रभुपाद यांचं उदाहरण आहे, चैतन्य महाप्रभू यांचं उदाहरण आहे की सर्व त्यांचं आजीवन त्यांनी भगवंतासाठी, भगवंताच्या सेवेसाठी आपलं वेचलेलं होतं. आणि मग शेवटी त्यांना भगवत धामाची निश्चितच शेवटी ते प्राप्ती झाली. आणि मग आपण आता पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मच्चितः सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चैत्वमहंकारान् श्रोष्यसि विनकांक्षसि. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेस हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. मग आता म्हणून पुन्हा इथे भगवंत सांगता आहेत की तू मला तुझे कर्म अर्पण कर, ज्या भावनेने तू मला तीच भावना मी तुला परत करेल असं भगवंत सांगता आहे. त्यामुळे तू मला युक्त होऊन मला सर्व कर्म तुझी कर किंवा माझ्या भावनेमध्ये तू राहा, म्हणजे तुला कर्मबंधनात तू अडकणार नाहीस. या बद्ध जीवनातून तू निश्चितच जी काही संकट असतील, जे काही चढ उतार असतील ते तू पार पडशील असं भगवंत सांगता आहेत. आणि पण तू जर कर्म न करता अहंकाराने तुझं काम केलंस तर निश्चितच तू नाश पावशील. म्हणजे आता भगवंतावर विश्वास ठेवून केलंस, त्यांना तू हे शरण गेलास आणि कर्म केलं तर तुझा निश्चितच मुक्ती आहे. प्रवृत्तींच्या निवृत्ती म्हणतो की नाही, मुक्ती आहे, निवृत्ती आहे. पण त्या उलट जर तू भौतिक सुखाचा किंवा
त्या गोष्टी त्याचा विचार करून ती कर्म केलीस तर तू स्वतःचा नाश करशील, म्हणजे अधःपतन निश्चित आहे, किंवा तू ह्या जन्म मृत्यूच्या वेळख्यातनं काही बाहेर सुटत नाहीस. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्णा माताजी. हरे ईश्वर सर्वभूतानां हृद्देशोऽर्जुन तिष्ठति हा मग सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निदर्शित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. मग आता इथे काय हरे कृष्ण माताजी. हा. माताजी मला जरा 10 मिनिटं जावं लागेल, थोडं अर्जंट फोन कॉल्स आहे ना त्यामुळे. हा हा हरे कृष्ण. ओके. हा. मग आता इथे सांगता आहेत की सर्व ईश्वर सर्व भूताना, म्हणजे इथे काय सांगता आहेत की प्रत्येक जीवांच्या हृदयामध्ये स्थित आहे परमेश्वर. आता आपल्याला माहिती आहे, आपण 13व्या अध्यायात शिकलेलो आहोत की आपल्याला एक क्षेत्र रूपी शरीर मिळालेलं आहे आणि ते शरीर एक यंत्र आहे, हो की नाही. ते यंत्र आपल्याला कशासाठी मिळालेलं आहे, आपल्या आत्म्याला क्रिया करण्यासाठी, कर्म करण्यासाठी ते यंत्र मिळालेलं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये आपल्या त्या यंत्रामध्ये किंवा आपल्या ह्या यंत्रामध्ये आरूढ झालेल्या आपला जो जीव आहे, आपला जो आत्मा जो आहे, त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये कोण स्थित आहे, तर भगवंत स्थित आहेत. आणि तेच आपल्याला चेतना देण्याचं काम करत आहेत. जर आपलं कर्म, जसं आपलं कर्म तशी भगवंत आपलं भ्रमण निर्देशित करत असतात. म्हणजे जसं आपण भगवंताला जेवढी साथ घालू, ज्या भावनेने आपण त्याच्याकडे व्यक्त होऊ, तीच भावना ते आपल्याला परत देत असतात. आपण सात्विक भावनेने भगवंताकडे बघलं तर निश्चितच ते आपल्याला ह्या यंत्रामध्ये किंवा ह्या यंत्रामध्ये हे बद्ध यंत्र आहे की नाही, आपला बद्ध आत्मा आहे, तर ज्ञानरूपी प्रकाश जो आहे तो निश्चित आपला ते निर्देशित करत असतात. तशा पद्धतीच्या विचार आचार आपल्या मनःपटलावर, बुद्धिपटलावर ते तयार होत असतात. आणि म्हणून काय भगवंत सांगतात की ते भ्रमण निर्देशित करत आहेत आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थिर राहून. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांती स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मग आता इथे काय सांगत आहेत की तू मला पूर्णपणे शरण ये आणि तुझं काम कर, तर तुला सनातन दिव्य धर्माची प्राप्ती निश्चित आहे. इथे आपल्याला पुन्हा आपण हे उदाहरण पाहिलेलं आहे, राजा रुद्रप्रताप. हे आपण ही गोष्ट ऐकली होती की त्यांनी जी रथयात्रा आहे, तर ते राजा असून सुद्धा त्यांनी त्या रथाच्या पुढचा जो रस्ता जो आहे तो स्वच्छ करण्याचं काम त्यांनी घेतलं, हातामध्ये झाडू घेतलं. ते परमेश्वराचं काम करण्यासाठी, परमेश्वराची सेवा करण्यासाठी, मग ते कर्मातून त्यांनी परमेश्वराची सेवा केली. त्यांनी असा विचार नाही केला की मी राजा आहे तर मी हे कसं करू शकेन. नाही, भगवंताच्या सेवेसाठी ते तिथे सज्ज राहिले. म्हणजे आपण जेव्हा भगवंताला शरण जातो तर त्याच्या कृपेने, त्याच्या दिव्य शांतीने निश्चितच आपण परमधामाची प्राप्ती करतो. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्णा माताजी. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यं गुह्यतरं मया विमुश्रैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगता आहेत बघा. भगवंत म्हणत आहेत, मी तुला आतापर्यंत तुला जे जे सांगायचं ते सगळं सांगितलेलं आहे. सगळं तत्वज्ञान सगळं मी तुला सांगितलेलं आहे. मी तुला सांगायचं काम केलेलं आहे. पण तुला पुढे काय करायचं, मी तुझ्यावर कुठली जबरदस्ती करणार नाही आहे. भगवंत म्हणजे असं भगवंत सांगू शकले असते की त्यांनी त्याला अर्जुनाने भगवंताला गुरु केलेला आहे की त्याने की तुम्ही माझे गुरु आहात, तर एक गुरु आज्ञा म्हणून त्यांनी सांगितलं असतं की तू हे शस्त्र घे आणि आता तू काय विचारतो आहेस, काय विचार करतोय. नाही, त्यांनी असं नाही सांगितलं. त्यांनी काय योग्य अयोग्याची जाण दिली, ज्ञान काय आहे ते सांगितलं. आणि आता म्हणत आहेत
की मी तुला जे योग्य आहे असं तत्वज्ञान मी तुला सांगितलेलं आहे, ध्येयतम ज्ञान मी तुझ्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, पण शेवटी निर्णय तुझा आहे. तुला युद्ध करायचं आहे का तुला शस्त्र बाजूला सोडून इथून निघून जायचं आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्णा माताजी. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु माम वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता भगवंत आपल्याला सांगत आहेत की चॉईस इज युअर्स. तू विचार कर, तू काय करायचं आहे. अर्जुनाला सांगताहेत, आपल्याला सांगतायत. 18 दिवस आपण भगवद्गीता शिकलेलो आहोत, भगवद्गीतेचं अध्ययन केलेलं आहे. मग आपण इथेच सोडून द्यायचं, आज शेवटचा दिवस आहे, चला वाचलं शिकलो, ठेवून द्यायचं, परत पुस्तकं ठेवून कपाटात ठेवून द्यायचं का काय सांगितलेलं आहे, काय आपल्या ऐकण्यात आलेलं आहे, शिकण्यात आलेलं आहे, वाचनात आलेलं आहे. तर इथून पुढे आपण ते आपलं वाचन, आपलं अध्ययन सातत्याने करत राहायचं. नामजप सांगितलेला आहे तो करत राहायचा. निर्णय आपला आहे. अर्जुनाला सांगता आहे, तुला युद्ध करायचं आहे का शस्त्र बाजूला ठेवायचं आहे, निर्णय तुझा आहे. पण जेव्हा तू भगवंत पुन्हा सांगता आहे, तर तू हे माझ्या आनंदासाठी करत असशील, माझ्या आनंदासाठी युद्ध करत असतील, तर तू कसं केलं पाहिजे किंवा तू माझा भक्त कसा असला पाहिजे. तर तू सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो, माझं पूजन कर, मलाच नमस्कार कर. हा श्लोक भगवंतांनी 9व्या अध्यायात पण आपल्याला सांगितला होता, आज पुन्हा सांगता आहेत. आणि याप्रमाणे तू निश्चितच माझ्या भगवत धामाची प्राप्ती करशील. तू कुठल्याही कर्मबंधनात अडकणार नाहीस. कारण तू माझा एक अत्यंत प्रिय सखा आहे. भगवंत इथं पुन्हा सांगत आहे, तू माझ्या आनंदासाठी शस्त्र घे आणि युद्ध कर. जर तू शस्त्र त्याग करून जर तू जंगलामध्ये कुठे निघून गेला, पण उद्याच्या जंगलामध्ये कोणावर काही अन्याय झाला किंवा तुला कोणी काही भिक्षा दिली नाही, तू ब्राह्मण कर्म तू स्वीकारला, संन्यासाश्रम स्वीकारला, तर संन्यासाश्रमाला अर्थार्जन करण्याचा मान्यता नाही किंवा ते धर्माचरण नाही. त्यामुळे जे भिक्षेमध्ये येईल, जर उद्या तुला कोणी भिक्षा नाही दिली किंवा उद्या कुणावर जर अन्याय होत असेल आणि जर तू तुझ्या स्वभावानुसार जर तू शस्त्र हातात घेतलं, तर ते मिथ्याचरण ठरेल. कारण की तू एक संन्यासी झालेला आहेस, तेव्हा तू क्षत्रिय नाही आहेस. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत, त्यापेक्षा तू माझ्या आनंदासाठी तू कार्य कर. निश्चित तुला कुठल्याही बंधनामध्ये तू अडकणार नाही आणि तुझा मोक्षाचा मार्ग निश्चित होईल, असं भगवंत सांगत आहेत. आणि पुन्हा म्हणतायत की तू माझा एक प्रिय मित्र आहे आणि म्हणून मी तुला हे पुन्हा पुन्हा सांगतो आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. पापांपासून आहे का? पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. तिथे थोडा टायपो एरर आहे. तर इथे भगवंत सांगत आहेत की सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि तू मला शरण ये. की तू कोणाचा मुलगा आहेस, कोणाचा नातू आहेस, कोणाचा भाऊ आहेस, तर ह्या सगळ्या धर्मांचा तू त्याग कर. तू फक्त एकच धर्म, की मी भगवंत आहे आणि तू माझा शिष्य आहेस, माझा सेवक आहेस आणि माझ्या आनंदासाठी साठी तू हे शस्त्र घेतलेलं आहेस आणि तू युद्ध करतो आहेस, तू धर्माच्या रक्षणासाठी युद्ध करतो आहेस. तर ह्या विचारांनी तू जेव्हा तू युद्ध करशील, पूर्णपणे मला शरण येऊन करशील, तेव्हा तू त्या कर्मबंधनात अडकणार नाहीस. आणि तू त्यामुळे मला हे पाप लागेल का, मला ते पाप लागेल का, तू असा विचार करू नकोस. तू भयभीत होऊ नकोस. तू निर्भयपणे हातात शस्त्र घे, असं भगवंत म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इदं ते नातपस्काय ना भक्ताय कदाचन न शुश्रूषते वाच्यम न च माम योऽभ्यसूयते. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पण भगवंत सांगत आहेत
की ते पुन्हा एकदा सांगताहेत की दटावून सांगताहेत की जो माझा भक्त नाही, ज्याचा माझ्यावर विश्वास नाही, जो आसुरी प्रवृत्तीचा आहे, नास्तिक प्रवृत्तीचा आहे, जो माझा द्वेष करतो, तर तू हे जे माझ्याबद्दलचं हे गुह्य ज्ञान जे आहे किंवा हे ज्ञान जे आहे हे त्याला सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. तू तुझा भक्ती मार्ग, तुझा आध्यात्मिक प्रवास जो आहे तो सातत्याने पुढे चालवत राहा किंवा करत राहा असं भगवंत इथे सांगता आहेत. आणि मग पुढे सांगता आहेत, हरे कृष्णा माताजी. य इदं परं गुह्य मद्भक्तेष्वभिदस्यति भक्तिमयी पराम कृत्वा मामे वैश्यत्य संशय. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. न च तस्मात इकडचं गेलेलं आहे सगळं. मी वाचते. हा. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. मग इथे भगवंत सांगताहेत की जो मनुष्य हे माझ्याबद्दलचं हे ज्ञान किंवा ह्या माझ्या ज्ञानाचा भक्तीचा जो प्रचार प्रसार करेल तो तो माझा भक्त, जो माझा शुद्ध भक्त निश्चितच माझ्यापर्यंत पोहोचेल, त्यामध्ये मुळीच संशय नाही. आणि असा जो भक्त आहे की जो माझ्या ज्ञानाचा प्रचार प्रसार करतो आहे, तर असा माझा जो कोणीही सेवक असेल तर तो मला केव्हाही प्रिय आहे असं भगवंत सांगतात. तो सगळ्यांपेक्षा अधिक प्रिय आहे असं भगवंत इथे सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, अधिष्यतेच य इमं धर्म्य संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाह निष्ठं स्यामिति मे नति. आणि मग मी अशी घोषणा करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो आहे तो बुद्धीद्वारे माझे पूजन करतो आहे. म्हणजे आपण हे गेले 18 दिवस जे आपण अध्ययन केलं, वाचन केलं, श्लोक पठण केलं, अनुवाद वाचन केलं, तो अर्थ समजण्याचा, समजवण्याचा आपण जो प्रयत्न केला, आपला हा जो संवाद होता 18 दिवसाचा, तर आपण इथे भगवंत सांगताहेत, मी घोषित करतो आहे की आपण बुद्धीद्वारे आपण ह्या भगवद्गीतेचं, आपण भगवंताचं अध्ययन केलं, पूजन केलं असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, श्रद्धावान नसूयश्च शृणुयादपि यो नर तोपि मुक्त शुद्ध लोकान प्राप्नुयात पुण्य कर्मणा. आणि मग जो हे श्रद्धेने ऐकतो आहे, म्हणजे जो सांगतो आहे, तो बुद्धीने, भगवंत आता सांगतात की जो अध्ययन करतो आहे, वाचन करतो आहे, पठण करतो आहे, तो बुद्धीने माझं पूजन करतो आहे. आणि जो मनापासून ऐकतो आहे, जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो आहे, तो निश्चित सर्व पापातून मुक्त होईल. आणि जिथे पुण्यवान लोक वास करतात अशा त्या शुभ लोकांची तो निश्चित प्राप्ती करेल, निश्चित त्याला सत्संगाचा लाभ होईल, निश्चित त्याचे अध्यात्मामध्ये प्रगती होईल असं भगवंत सांगता आहेत. म्हणजे हा आपण जे अध्ययन करतो आहे तर त्याचा सुद्धा आपल्याला इथे त्याचा सुद्धा उल्लेख भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये केलेला आहे. आणि हे सगळं सांगितल्यानंतर आता अर्जुन काय म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी वाचा. हो. नष्टो मोहस्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान् मनुष्य तत् स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगता आहेत की माझा मोह, भगवंताला अर्जुन सांगता आहेत, 11व्या अध्यायात सांगितलं होतं माझा मोह नष्ट झालाय, पण तो 100% झाला नव्हता. आता इथे 100% झाला. आता इथे सांगता आहेत की मला हे भगवंता माझा मोह जो आहे, मोहरूपी भ्रम जो आहे तो गळून पडलेला आहे
आणि माझी स्मृती जी आहे ती पुन्हा मला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आता माझ्यामध्ये यत्किंचितही शंका नाही. मी माझं शस्त्र घेणार आहे दृढ निश्चयाने. मी तुम्ही आज्ञा केल्याप्रमाणे मी माझ्या कर्माला प्राधान्य देणार आहे. मी माझं कर्म करणार आहे. म्हणजेच मी युद्धासाठी तयार आहे. मी युद्ध करण्यासाठी सज्ज आहे, असं इथे अर्जुन सांगता आहेत. आणि हा सगळा संवाद सुरू असताना धृतराष्ट्र यांच्या दालनामध्ये याची डोळा आपण म्हणू शकतो की संजय तिथे हे सगळं बघत होते, सगळं ऐकत होते आणि धृतराष्ट्र यांना वर्णन करत होते. तर ते म्हणत आहेत, संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन ह्या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी होता. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले. ते व्यासदेवांना सुद्धा धन्यता देत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. त्यांना तो संवाद पुन्हा पुन्हा आठवतो आहे आणि पुन्हा पुन्हा आनंद होत आहे. अंगावर रोमांच उभारलेले आहेत डोळ्यासमोर हे सगळं सुरू असताना. आणि मग पुढे म्हणत आहेत, हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. नुसता संवाद नाही ऐकला तर भगवंताच्या विराट रूपाचं दर्शन झालं, द्विभुज रूपाचं दर्शन झालं, परमात्मा रूपाचं चतुर्भुज रूपी दर्शन झालं, भगवंताच्या विविध रूपांचं दर्शन झालं आहे. तत्वज्ञान भगवंतांच्या दिव्य मुखातून ऐकलेलं आहे आणि म्हणून ते स्वतःला खूप उपकृत धन्य समजत आहेत आणि खूप आनंद झालेला आहे. आणि त्याच आनंदामध्ये त्यांनी सुद्धा एक घोषणा केली किंवा त्यांनी सुद्धा एक गोष्ट धृतराष्ट्रांना सुरुवात धृतराष्ट्राच्या प्रश्नांनी झाली होती, किम कुर्वत संजय, आणि शेवट संजयांनी केलेला आहे. आणि तो शेवटचा श्लोक असा आहे, निर्णायक श्लोक असा आहे. हरे कृष्ण माताजी, वाचा. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः इति श्री विजयो तत्र श्री विजयभूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग म्हणता आहेत, यत्र योगेश्वर कृष्ण म्हणजे जिथे भगवान साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत, जिथे धनुर्धारी अर्जुन आहे, तिथे निश्चितच ऐश्वर्य आहे, तिथे विजय आहे, तिथे असामान्य असं सामर्थ्य आहे, जिथे नीती आहे, नीतिमत्ता आहे. आणि हे माझं मत आहे, हे माझं अंतिम मत आहे. आणि कुठेतरी धृतराष्ट्राने सुरुवात केली होती आणि शेवट सांगता आहेत की त्यांनी इनडायरेक्टली सांगितलं की म्हणजे निश्चयच विजयश्री जी आहे ती पांडवांचा विजय होणार आहे, हे असं इथे सांगितलेलं आहे. आणि मग आपण आजच्या अध्यायामध्ये काय पाहिलं की कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. म्हणजे आपण पुन्हा जे पहिल्या 6 अध्यायांमध्ये पाहिलं होतं ते आजच्या काही पुढच्या पहिल्या श्लोकांमध्ये पाहिलं की कर्माचे 5 घटक कुठले आहेत ते आपण पाहिले. मग 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. मग ते कसं नियंत्रित करतात ते आपण पाहिलं. वर्णाश्रम पुन्हा एकदा आपण आज पाहिले. वर्णाश्रमामध्ये कसं कार्य केलं पाहिजे ते पाहिलं. मग भगवंत आपल्याला शुद्ध भक्तीमध्ये वावरणं म्हणजे काय किंवा त्याच्यामध्ये आपली प्रगती कशी आपण साध्य करू शकतो, कृष्ण भावनेत वावरणं म्हणजे काय हे आपण पाहिलं. आणि मग सगळ्यात शेवटी निष्कर्ष की तोच यत्र योगेश्वर कृष्ण, जिथे भगवान श्रीकृष्ण आहे, जिथे धनुधारी अर्जुन आहे, तिथे विजय निश्चित आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आपला आजचा 18वा अध्याय संपलेला आहे. आणि ही जी भगवद्गीता जी आहे ती आपण भगवद्गीता जशी आहे तशी अशा त्याच्या आधाराने त्याचा अभ्यास करून आपण ही त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील, काही चुका असतील, तर त्या सर्व त्रुटी, त्या सर्व चुका ज्या आहेत त्या माझ्या आहेत. आणि जर त्याच्यामध्ये जर त्या निरूपणामध्ये जर काही सांगण्यामध्ये काही कमी जास्त अधिक होऊन आलं असेल तर निश्चितच कृपा मला करून क्षमा करावी. आणि आपण ह्या भगवद्गीतेचं अध्ययन
त्याच्यानंतर आपला 16 अक्षरी जो मंत्र आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा मंत्र जो आहे तो आपण चालू ठेवावा. आणि पुन्हा एकदा भगवंताच्या शिकवणीवर आधारित किंवा प्रभुपाद यांनी जे सांगितलेलं आहे की आपले शील प्रभुपाद भक्ती वेदांत स्वामी यांच्या शिकवणीवर आधारित आपली ही जी भगवद्गीता आहे, ती जेव्हा आपण तिथं आपण वाचन करतो, अध्ययन करतो, तिथं आपण गीता महात्म्य गातो. आणि मग आपण एकदा पुन्हा गीता महात्म्य ऐकूया. अथ गीता महात्म्या. गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् त्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च. मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीतामृतस्नानं संसारमलनाशनम्. गीतासुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे. या स्वयं पद्मनाभस्य मुखा पद्मादिनिःसृता. भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतम्. गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना. आर्तो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकी प्रगीतम्. एको देवो देवकी पुत्र एव. एको मन्त्रस्तस्य नामानि यानि. कर्माणेकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्णा सगळ्यांना. इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना हरे कृष्णा.